हो माहिती काय करतास? काय होया तुमका? हा माका ना त्या शेंगदाणा पाकिट ठेवा ना. देत या हे ग. हा आणि आता सोडो देवा एक बाटली आणि ती पावडर आहे का तुमच्याकडे ती एक पाकिट द्या. हा देत या ठेव घेवा. आणि कसली पावडर म्हटलास तुम्ही? ओ कसली म्हणून काय विचारतास? दारू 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 बनवची पावडर असा काय तुमच्याकडे? हा, आज गटारी हा वाटता. अहो बाबा सकाळपासून इटम ना गेले नाही माझी 20 जण तरी येऊन गेले. ह्याच मागतात काय तर. अहो बाबा माझ्याकडे नाया ती पावडर. काय नाही या ओ मग ह्याचा काय उपयोग ठेवा या आईला जातोय मी उगा येळ काढून इकडे येईल मोठ्या दुकानात. कंपनीवाल्यांच्या ह्यांनी दुधाची पावडर बनवल्यानी, सुपाची पावडर बनवल्यानी, इतक्याच किती ह्याची पण मेहंदीची पण पावडर बनवल्यानी. यांका रोग लागलो दारूची पावडर बनवू. बात तो सही है. काय?